नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आंबोली घाटात टेम्पो दुचाकीचा अपघात, विद्यार्थिनी जागीच ठार. फडणवीसांना शिकारीचा नाद, संजय राऊतांचा टोला. आणि कोकणच्या लाल मातीत रंगला कुस्तीचा महासंग्राम. आता पाहूया सविस्तर बातम्या. खासदार नारायण राणे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून स्वराया फाउंडेशन यांच्या वतीनं वेंगुर्लेत आयोजित करण्यात आलेल्या सिंधुरत्न भूषण चषक खुल्या कबड्डी स्पर्धेची तयारी सुरू करण्यात आली आहे. भव्य अशा या कबड्डी स्पर्धेला सिंधुदुर्ग व रत्नागिरीतील महिला व पुरुष संघ पाहायला मिळणार आहेत. माजी मुख्यमंत्री सन्माननीय नारायणरावजी राणे यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराया फाउंडेशनच्या वतीने या ठिकाणी खर्डेकर महाविद्यालयाच्या मैदानावर 13 आणि 14 एप्रिल रोजी सोमवार व मंगळवार 2 दिवस रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील निमंत्रित संघांच्या भव्य कबड्डी स्पर्धांचं आयोजन या ठिकाणी स्वराया फाउंडेशनच्या वतीने आम्ही केलेलं आहे. 13 तारीखला महिला संघांमध्ये रत्नागिरीतील 6 संघ, सिंधुदुर्गातील 6 संघांमध्ये महिला संघांमध्ये या ठिकाणी सामने होणार आहेत. आणि 14 तारीखला पुरुष संघांमध्ये तसेच रत्नागिरीतील 6 आणि सिंधुदुर्गातील 6 संघांमध्ये या ठिकाणी सामने होणार आहेत. या सामन्यांसाठी येणाऱ्या प्रेक्षकांना बसण्यासाठी या ठिकाणी आम्ही भव्य गॅलरीची व्यवस्था देखील केलेली आहे. या तरी सर्व वेंगुर्ल्यातील व जिल्ह्यातील जास्तीत जास्त क्रीडा रसिकांनी या स्पर्धेसाठी उपस्थित राहावं असं देखील आवाहन आम्ही या ठिकाणी स्वराया फाउंडेशनच्या वतीने करत आहोत. राहणार आहेत का? उद्घाटन समारंभासाठी आमदार निलेश राणे पालकमंत्री सुद्धा येण्याची या ठिकाणी शक्यता आहे. पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही या ठिकाणी बोलवलेलं आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषद अध्यक्ष प्रमोदजी कामत, जिल्हा परिषद उपाध्यक्ष दादा साई, नगराध्यक्ष राजन गिरप, उपनगराध्यक्ष सुहास गोंधळकर, त्याचप्रमाणे सभापती शंकर घारे, उपसभापती सचिन देसाई हे देखील या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे 14 तारीखला सावंतवाडीच्या नगराध्यक्षा श्रद्धा भोसले या देखील या ठिकाणी उपस्थित. तसंच शिक्षण व आरोग्य सभापती प्रितेश राऊळ हे देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. सांगाल. बऱ्याच वर्षानंतर अशा भव्य दिव्य स्वरूपाच्या स्पर्धा वेंगुर्ल्यात होत आहेत. यापूर्वी नॅशनलच्या स्पर्धा वेंगुर्ल्यात अशा भव्य दिव्य स्वरूपाच्या झाल्या होत्या, पण त्यानंतर बरीच वर्ष कबड्डी स्पर्धा वेंगुर्ल्यात झाल्या नव्हत्या. त्यासाठीच आम्ही हा प्रयत्न करतोय आणि ह्या स्पर्धा भव्य दिव्य होण्यासाठी सर्व आम्ही स्वराया फाउंडेशनचे सदस्य या ठिकाणी प्रयत्न करतोय. कारण नक्कीच या ठिकाणी सन्माननीय माजी मुख्यमंत्री नारायणराव राणे साहेब यांच्या वाढदिवसाची स्पर्धा होत आहेत आणि ह्या स्पर्धेचं लहान मुलापासून मोठ्या जाणत्या आपल्या क्रीडा रसिकांचा लाभ घ्यावा, जेणेकरून आपली कबड्डी मातीतला खेळ, लाल मातीतला खेळ याचा कशा प्रकारच्या ह्याच्यात म्हणजे टेक्निक असतात, काय असतं त्या मुलांकडून, म्हणजे त्या मोठ्या स्पर्धेतून मुलांना शिकायला भेटतात. त्यासाठी या सर्व स्पर्धेचं जास्तीत जास्त क्रीडा रसिकांनी लाभ घ्यायचा आहे. सदरची स्पर्धा सन्माननीय राणे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेने, सिंधुदुर्ग कबड्डी फेडरेशनच्या सहकार्याने, वेंगुर्ला तालुका कबड्डी असोसिएशनच्या सहकार्याने व जय मानसीश्वर संघ वेंगुर्ला यांच्या माध्यमातून ही स्पर्धा होत आहे. स्पर्धा भरवण्याचं कारण की इकडची स्थानिक मुलं आज मोबाईलच्या ह्याच्यात आहेत, ती कुठेतरी खेळाच्या ह्याच्यात येतील याचं पुढील हे करून विचार करून आम्ही हे केलं आहे. आणि स्वराया फाउंडेशनने यापुढे एक कॅम्प ठेवलेला आहे मेमध्ये, की ह्या स्पर्धा बघून मुलांना जी आवड निर्माण होईल त्या ह्याचं आम्ही मोफत स्वराया फाउंडेशन व वेंगुर्ला तालुका कबड्डी संघ जय मानसीश्वर संघामार्फत आम्ही मोफत प्रशिक्षण शिबिर एक 8 दिवसाचं ठेवणार आहोत. असणार आहेत. मुळात आम्ही सामाजिक शैक्षणिक क्षेत्रातच काम करण्यासाठी स्वराया फाउंडेशन ची निर्मिती केलेली आहे. स्वराया फाउंडेशनच्या मार्फत आमचा फक्त जो उद्देश आहे तो आपल्या स्थानिक खेळ किंवा स्थानिक आपले जे सण समारंभ असतात त्यांना सुद्धा कुठेतरी एक आंतरराष्ट्रीय व्यासपीठ मिळावं, चांगलं व्यासपीठ मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. इथल्या स्थानिक लोकांना आपल्या वेंगुर्ल्यासारख्या मागासलेल्या किंवा मागे राहिलेल्या भागांना
काही जे लाईव्ह कॉन्सर्ट्स असतात किंवा काही मोठे शोज असतात याचे अनुभव मिळत नाहीत. त्यासाठी आम्हाला बाहेर जावं लागतं किंवा ते ऑनलाईन टी व्हीवर बघावे लागतात. तर ते आम्हाला प्रत्यक्ष लोकांना, इथल्या लोकांना दाखवायचं आहे, जेणेकरून इथले लोक पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा जास्त विचार करतील. शिवाय आम्ही जे क्रीडाविषयक काम करतो त्या क्रीडा विषयानुसार स्थानिक खेळाडू आपल्याकडे सुनील गावस्कर सरांसारखे खेळाडू होऊन गेलेले आहेत. तर इथले खेळाडूंना सुद्धा त्यांची प्रेरणा मिळू दे. स्थानिक खेळ जे आहेत आपले त्यांना सुद्धा आंतरराष्ट्रीय लेवलला काय महत्त्व आहे हे पटवून देऊन त्या मुलांना आज मोबाईलच्या विळख्यातून बाहेर काढून मैदानावर येणं, शरीर तंदुरुस्त करणं हा आमचा एक प्रामाणिक हेतू आहे. सोबतच आम्ही आता येणाऱ्या काळात दहीहंडी उत्सव म्हणा किंवा एक लाईव्ह कन्सर्ट एक मोठी घ्यायची आहे पुन्हा एकदा. हे आम्ही सर्व जे करतोय हे आदरणीय निलेश राणे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि आदरणीय नारायणराव राणे साहेबांच्या आशीर्वादाने या सगळ्या गोष्टी आमच्या हळूहळू चालत आहेत. आम्ही जास्तीत जास्त सामाजिक क्षेत्र आणि शैक्षणिक विकास, क्रीडा विकास ह्या गोष्टी लक्षात ठेवून, ध्येय ठेवून काम करत आहोत आणि भविष्यातही त्या दृष्टीनेच आम्ही काम करत राहू. मिळतील वेंगुर्ले वासियांना येणाऱ्या आता पावसाळ्याचे 4 महिने तर आम्हाला मैदानात काही कार्यक्रम करणं शक्य नसतंय, पण त्याआधी मे महिन्यात आम्ही एक मोठी लाईव्ह कन्सर्ट, त्याच्यामध्ये योयो हनी सिंग सारख्या गायकाचा समावेश असेल अशी एक लाईव्ह कन्सर्ट घेण्याचं उद्दिष्ट आहे. त्याच्याबद्दल आमचे प्रयत्न चालू आहेत. त्यानंतर श्रावण महिन्यानंतर गोकुळाष्टमी येते आपल्याकडे. दहीहंडीचा उत्सव आपल्याकडे मोठा साजरा केला जातो. तर इथे एक मोठी दहीहंडी घेऊन दहीहंडी सुद्धा व्यावसायिक स्वरूपात कशी साजरी केली जाते हे सुद्धा वेंगुर्लेवासियांच्या निदर्शनास आणून द्यायचं. तसंच त्याचप्रमाणे सामाजिक क्षेत्रात काम करताना आम्हाला वेंगुर्लावासियांसाठी, वेंगुर्ल्याच्या नागरिकांसाठी एक वैकुंठ रथ तयार करायचं प्रयोजित आहे. वैकुंठ रथ म्हणजे शववाहिनी जी असते आपली, शववाहिन्यासारखी एक वैकुंठ रथ घेऊन तो मोफत वेंगुर्ल्यावासियांच्या सेवेत देण्याचा पण मानस स्वराज फाउंडेशन ठेवत आहे. उद्याच्या कबड्डीसाठी आपल्या स्थानिक भागातील जे खेळाडू आहेत किंवा कबड्डी खेळण्यासाठी किंवा कबड्डी खेळाप्रती जे आकृष्ट लोक आहेत आणि ज्यांना असं वाटतंय की आपण व्यावसायिक कबड्डी कशी असते ही समोरासमोर राहून बघू शकतो. आपण फक्त प्रो कबड्डी हा टीव्हीवर बघतो, पण समोरासमोर राहून आपल्या समोर चालू असणारा खेळ ज्यांना बघावंसं वाटतं अशा सर्व खेळाडूंना, उदयोन्मुख खेळाडूंना आणि ग्रामस्थांना आमची विनंती राहील की उद्याचा कार्यक्रम तुम्ही लाईव्ह बघा आणि त्याची चर्चा, त्याची संपूर्ण वेंगुर्ल्यात किंवा आजूबाजूला होऊ दे, जेणेकरून येणाऱ्या खेळाडूंना काहीतरी प्रोत्साहन मिळेल. आंबोली घाटात आयशर टेम्पो दुचाकी यांच्यात अपघात झाला. या अपघातात दुचाकीवरील निकिता प्रसाद राऊत ही विद्यार्थिनी जागीच ठार झाली, तर अन्य 2 जखमी झालेत. पाहुयात. आंबोली घाटात वळणावर हा अपघात झाला. फरशी भरलेल्या वेगानं जाणाऱ्या आयशर टेम्पोनं ओव्हरटेक करताना त्यांना ठोकरलं. या दुचाकीवर आंबोली फौजदारवाडीमधील प्रसाद गोविंद राऊत यांची पत्नी आणि एक 4 वर्षाची आणि एक 11 वर्षाची मुलगी होती. त्यातील 11 वर्षाची मुलगी निकिता राऊत डोके आपटल्यानं जागीच ठार झाली, तर तिची आई जखमी झाली. तसंच प्रसाद राऊत हे जखमी झालेत. घटनास्थळी पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण आणि हवालदार संतोष गलोले यांनी पंचनामा केला. जखमींना तात्काळ आंबोली आरोग्य केंद्रात दाखल केलं. डॉक्टर प्रमोद कहाणे यांनी निकिता हिला मृत घोषित केलं, तर तिच्या आई सिटी स्कॅनसाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलं. आयशर चालकाला ताब्यात घेत त्याच्यावर गुन्हा दाखल करून अटक करण्यात येणार असल्याचं पोलीस निरीक्षक अमोल चव्हाण यांनी सांगितलं. या घटनेनंतर आंबोली परिसर. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणेंच्या अमृत महोत्सवी वर्षातील पदार्पणानिमित्त वैभववाडीत आयोजित सिंधू नायक केसरी कुस्ती स्पर्धेचं पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते शानदार उद्घाटन झालं. देशभरातून 80 पहलवान या स्पर्धेत सहभागी झाले होते. या उद्घाटन प्रसंगी नामदार राणे यांनी कोकणात भविष्यात कुस्ती स्पर्धा भरवण्याचा विश्वास व्यक्त केला. पाहुयात. बजरंग बली की, भारत माता की, वंदे. भारतीय जनता पार्टीचा राणे साहेब आगे बढ़ो. आदरणीय राणे साहेबांचा या ठिकाणी 75वा वाढदिवस केक कापून या ठिकाणी संपन्न होतो. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. ते लाडके प्रिय पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे.
सिंधू नायक कुस्ती, सिंधू नायक केसरी या भव्य अशा कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने आणि आमच्या खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही सिंधुदुर्गातली पहिली मातीतली कुस्ती स्पर्धा आज माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व प्रमुख सहकार्याने एकत्र मिळून आज आयोजित केलेले आहेत. त्या निमित्ताने उपस्थित असलेले सगळे मान्यवर, कालच सन्मान्य राणे साहेबांचा 75वा वाढदिवसाच्या पदार्पणाचा सोहळा कणकवलीमध्ये पार पडला आणि त्या निमित्ताने आपण सगळ्या जणांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण आज आपण वैभववाडी तालुका म्हणून या सिंधू नायक केसरीच्या निमित्ताने आज आपण एकत्र आलेलो आहे. आमच्या वैभववाडी तालुका हा नेहमी आयोजनामध्ये एक पाऊल पुढे राहिलेला आहे आणि ते परत एकदा तुम्ही सगळ्या जणांनी सिद्ध केलेलं आहे. आपण मातीतली कुस्ती ही तसं कधी आम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्येच पाहायला मिळेल. या कदाचित आमच्या पहलवानांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पण अगर वैभववाडीतून फोन आला असेल त्यांनाही आश्चर्य वाटलं असेल की न येणाऱ्या जागेतून फोन येतोय. पण आपण इथे मातीतले कुस्ती करणार असाल तरी आमची कुस्ती आणि आमचं मैदान वेगळं असतं आणि तिथे काय आम्ही हार मानत नाही. आणि आम्ही ज्या नेत्याचे चेले म्हणून छावे म्हणून आम्ही जे राजकारणामध्ये आज कार्यरत आहोत त्या सन्मान्य राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे किंवा आज वाढदिवसाच्या निमित्ताने काल झालेली 9 तारखेला संध्याकाळी झालेली IPL आणि वर्ल्ड कपच्या दर्जाची जी क्रिकेट स्पर्धा ती पण आमच्या वैभववाडीवाल्याच्याच सगळ्या सहकार्याने पुढाकार घेऊन आयोजित केली आहे. मला वाटतं ह्या सगळं आपलं प्रेम आणि विश्वास हे जे वर्षानुवर्ष सन्मान्य राणे साहेबांबरोबर नेहमी राहिलेला आहे. मला वाटतं कुठलाही नेहमीच वैभववाडीकरांनी राणे साहेबांवर निस्वार्थ असं प्रेम केलेलं आहे. म्हणून मी राणे कुटुंबाच्या वतीने भारतीय जनता पक्षाच्या एक तुमच्या सहकार्याच्या वतीने सहकारी म्हणून आपल्या सगळ्या जणांचं मनापासून आपले आभार मानतो. मला हे कुस्तीचं हे पूर्ण स्पर्धा बघायला आवडलं असतं पण आता नेमकं पुण्याची माझी 6:30ची फ्लाईट आहे ती मला चिपीकडे जाऊन घ्यायची आहे. म्हणून परत एकदा आपल्याला या स्पर्धेच्या निमित्ताने जे आमचे कुस्तीचे सगळे पहलवान आणि आपले सगळे प्रतिनिधी आले आहेत तुम्हालाही मी मनापासून स्वागत करतो. ही तरी सुरुवात आहे. ह्याच्या पुढे ह्याचेही मोठे मातीतली कुस्तीची स्पर्धा आम्ही नक्की म्हणजे करू आणि तुम्हाला त्या निमित्ताने बोलू हा विश्वास या निमित्ताने देतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार नारायण राणेंच्या अमृत महोत्सवी वर्षातील पदार्पणानिमित्त वैभववाडीत आयोजित सिंधू नायक केसरी कुस्ती स्पर्धेचं पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते शानदार उद्घाटन झालं. देशभरातून 80 पहलवान या स्पर्धेत सहभागी झाले होते. या उद्घाटन प्रसंगी नामदार राणे यांनी कोकणात भविष्यात कुस्ती स्पर्धा भरवण्याचा विश्वास व्यक्त केला. पाहूयात. बजरंगबली की, भारत माता की, वंदे. भारतीय जनता पार्टीचा राणे साहेब आगे बढ़ो. आदरणीय राणे साहेबांचा या ठिकाणी 75वा वाढदिवस केक कापून या ठिकाणी संपन्न होतो. मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी स्थानापन्न व्हावं. ते लाडके प्रिय पालकमंत्री सन्मान्य नितेश राणे साहेब यांचा या ठिकाणी सत्कार संपन्न होत आहे. सिंधू नायक कुस्ती,
सिंधू नाईक केसरी या भव्य अशा कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने आणि आमच्या खासदार आणि माजी मुख्यमंत्री सन्मान्य राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही सिंधुदुर्गातली पहिली मातीतली कुस्ती स्पर्धा आज माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व प्रमुख सहकार्याने एकत्र मिळून आज आयोजित केलेले आहे. त्या निमित्ताने उपस्थित असलेले सगळे मान्यवर, कालच सन्मान्य राणे साहेबांचा 75व्या वाढदिवसाच्या पदार्पणाचा सोहळा कणकवलीमध्ये पार पडला आणि त्या निमित्ताने आपण सगळ्या जणांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण आज आपण वैभववाडी तालुका म्हणून या सिंधू नाईक केसरीच्या निमित्ताने आज आपण एकत्र आलेलो आहे. आमच्या वैभववाडी तालुका हा नेहमी आयोजनामध्ये एक पाऊल पुढे राहिलेला आहे आणि ते परत एकदा तुम्ही सगळ्या जणांनी सिद्ध केलेलं आहे. आपण मातीतली कुस्ती ही तसं कधी आम्हाला पश्चिम महाराष्ट्रामध्येच पाहायला मिळेल. या कदाचित आमच्या पहलवानांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पण अगर वैभववाडीतून फोन आला असेल त्यांनाही आश्चर्य वाटलं असेल की न येणाऱ्या जागेतून फोन येतोय. पण आपण इथे मातीतले कुस्ती करणार असाल तरी आमची कुस्ती आणि आमचं मैदान वेगळं असतं आणि तिथे काय आम्ही हार मानत नाही. आणि आम्ही ज्या नेत्याचे चेले म्हणून छावे म्हणून आम्ही जे राजकारणामध्ये आज कार्यरत आहोत त्या सन्मान्य राणे साहेबांच्या आशीर्वादामुळे किंवा आज वाढदिवसाच्या निमित्ताने काल झालेली 9 तारखेला संध्याकाळी झालेली IPL आणि वर्ल्ड कपच्या दर्जाची जी क्रिकेट स्पर्धा ती पण आमच्या वैभववाडीच्या सगळ्या सहकार्याने पुढाकार घेऊन आयोजित केली आहे. मला वाटतं ह्या सगळं आपलं प्रेम आणि विश्वास हे जे वर्षानुवर्ष सन्मान्य राणे साहेबांबरोबर नेहमी राहिलेला आहे. मला वाटतं कुठलाही नेहमीच वैभववाडीकरांनी राणे साहेबांवर निस्वार्थ असं प्रेम केलेलं आहे. म्हणून मी राणे कुटुंबाच्या वतीने भारतीय जनता पक्षाच्या एक तुमच्या सहकार्याच्या वतीने सहकारी म्हणून आपल्या सगळ्या जणांचं मनापासून आपले आभार मानतो. मला हे कुस्तीचं हे पूर्ण स्पर्धा बघायला आवडलं असतं पण आता नेमकं पुण्याची माझी 6:30ची फ्लाईट आहे ती मला टीपीकडे जाऊन घ्यायची आहे. म्हणून परत एकदा आपल्याला या स्पर्धेच्या निमित्ताने जे आमचे कुस्तीचे सगळे पहलवान आणि आपले सगळे प्रतिनिधी आले आहेत तुम्हालाही मी मनापासून स्वागत करतो. ही तरी सुरुवात आहे. ह्याच्या पुढे ह्याच्याही मोठे मातीतली कुस्तीची स्पर्धा आम्ही नक्की म्हणजे करू आणि तुम्हाला त्या निमित्ताने बोलू हा विश्वास या निमित्ताने देतो. परत एकदा आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ज्येष्ठ गायिका आशा भोसले यांनी मुंबईतल्या ब्रीचकांडी रुग्णालयात अखेरचा श्वास घेतला. वयाच्या 92व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. आपल्या चिरतरुण आवाजानं सगळ्या जगाला भुरळ घालणाऱ्या आशा भोसले आज काळाच्या पडद्याआड गेल्या आहेत. पाहूयात. आशा भोसले यांच्या छातीत संसर्ग झाल्यानं त्यांना शनिवारी रात्री उशिरा ब्रीचकांडी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. आज आशा भोसले यांचे पुत्र आनंद भोसले यांनी आशा भोसले यांच्या निधनाची माहिती दिली. उद्या दुपारी 4 वाजता आशा भोसले यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. त्यांच्या जाण्यानं हिंदी चित्रपटसृष्टी, गायन क्षेत्र आणि कला क्षेत्रावर मोठी शोककळा पसरली आहे. सध्या आखाती देशांमधील युद्ध थांबण्यासाठी पाकिस्तानमधील इस्लामाबाद येथे महत्त्वाची चर्चा सुरू आहे. या जगातील घडामोडींवरती भाष्य करताना शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर बोचरी टीका केली आहे. पाहूयात. जगातली सगळ्यात मोठी घडामोड ज्याच्याकडे अख्ख्या जगाचं लक्ष आहे
जवळजवळ महायुद्ध संपवण्यासंदर्भात अमेरिका, इस्रायल, इराण हे 3 राष्ट्र आणि इतर काही प्रमुख राष्ट्राचे लोक इस्लामाबाद टॉक म्हणून जो काय करार होतोय तिकडे आले. पण आश्चर्य वाटलं की त्या संदर्भात जे स्वागताचे होर्डिंग्स आहेत किंवा प्रसिद्धीची जे मटेरियल त्याच्यावरती तिकडल्या प्रधानमंत्र्याचा फोटो नाही, तिकडल्या इतर राजकारण्यांचे फोटो नाही. एक आदर्श असं चित्र दिसलं पाकिस्तानमध्ये खास करून. जर अशा प्रकारचा इव्हेंट भारतामध्ये असता तर काय असतं, सगळ्यात आधी भारतीय जनता पक्षाच्या लोकांनी होर्डिंग लावले असतं. सगळ्यात आधी असं कमळ वगैरे टाकून, मग मोदी, मग तिकडला आमदार, तिकडला खासदार, आणि अख्खं रंगून टाकलं जणू काय टॉक आम्हीच करतो आहोत. ब्रिक्स असेल, काय ते G20 वगैरे ते असेल. मुंबईमध्ये मध्यंतरी ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर आले होते, आणखीन काही जागतिक नेते आले होते. मला आश्चर्य वाटलं त्यांच्या स्वागताचे बोर्ड, एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस. अहो, देश स्वागत करतो आहे. हां, जणू काय ते ब्रिटनचे प्राईम मिनिस्टर शिंदे गटामध्येच प्रवेश करणार होते BKCमध्ये जाऊन. आणि मोदी, काही भान ठेवलं पाहिजे. ज्या पाकिस्तानला आपण अशिक्षित अडाणी म्हणतो, त्या पाकिस्ताननी भान काय असतं जागतिक घडामोडीत ते दाखवलं. म्हणून मी माझ्यासारख्या अनेकांनी इस्लामाबाद टॉक हे तेवढ्यापुरतंच घेऊन त्याला राजकीय पक्षीय रंग न देता, त्याचं श्रेय न घेता, पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनी कशा प्रकारे ते सगळं चित्र उभं केलं ते भारतीय लोकांनी त्याचा अभ्यास केला पाहिजे. किंवा मग पाकिस्तानच्या राज्यकर्त्यांनी मोदींकडून शिकलं पाहिजे की अशा घडामोडीमध्ये स्वतःचीच होर्डिंगबाजी कशी करावी. सध्या राजकीय वर्तुळात खळबळ उडवून देणाऱ्या भोंदू खरातबाबा प्रकरणावर शिवसेना नेते खासदार संजय राऊत यांनी रविवार पत्रकार परिषदेत अत्यंत सूचक विधान केलं आहे. हे प्रकरण साधं सोपं नसून याला मोठं राजकीय अँगल आहे. या प्रकरणाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात अनेक नेत्यांची शिकार केली जाणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना अशा शिकारीचा नाद असल्याचा टोला राऊत यांनी लगावला आहे. पाहूयात. खरं आहे, वारंवार खासदारांची फोटो आणि नावं टाकली जातात. ही त्यांची मानहानी आहे की हे पक्ष सोडणार, हे शिंदे गटाला मिळणार, एवढे फुटतायत. एका वृत्तपत्रानं मुंबई मिरर नावाच्या 8 खासदारांचे फोटो टाकले. त्यांना काय मान सन्मान प्रतिष्ठा आहे की नाही, स्वाभिमान आहे की नाही, त्यातल्या बहुसंख्य खासदारांनी त्याचा इन्कार केला. त्यांची मानहानी झाली, त्यांच्या प्रतिष्ठेला, त्यांच्या इब्रतीला धक्का बसला. तुम्ही कोण ठरवणार हे चाललेत किंवा ते चालले, त्या सुपाऱ्या कोणाच्या आहेत? हां, ही कुठली पत्रकारिता आहे? या वृत्तपत्रावरती कायदेशीर कारवाईची प्रक्रिया सुरू आहे. त्यांना कायदेशीर नोटीस गेलेली आहे, त्यांना माफी मागावी लागेल. होय, मी स्वतः सुरुवातीला सांगितलेलं आहे, खरात बाबाचं प्रकरण साधं नाही आहे, त्याला राजकीय अँगल आहे. खरात बाबाच्या स्टेटमेंटमध्ये पोलिसांनी ज्या गोष्टी नमूद केलेल्या आहेत किंवा ज्या उगाळून घेतलेल्या आहेत त्या अत्यंत महत्त्वाच्या. जसे कोण किती मिनटं बोललं, कोणाशी बोललं, ही अत्यंत गोपनीय माहिती असते. पण मुख्यमंत्री कार्यालयांच्या मदतीनं ती माहिती बाहेर आली. कोणाला तरी ती माहिती बाहेर काढायची आहे की खराशी कोणते नेते कधी किती मिनटं किती वेळा बोलले. ही अत्यंत गोपनीय माहिती आहे. CDR वगैरे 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 ती कोणाच्या व्हॉट्सअपवरती सहज पाठवत नाही. मला जे काय कळतं, जी का आम्ही इतके वर्ष पत्रकारिता आणि राजकारणामध्ये काम केलेलं आहे त्यानुसार ही माझी माहिती आहे. CDR मला मिळणार नाही, मी खासदार आहे इतके वर्ष, मला कोणी देणार नाही किंवा माझ्या व्हॉट्सअपवर कोणी पाठवणार नाही. ज्याच्या हातामध्ये सूत्र आहे ते गृहमंत्रालय किंवा मुख्यमंत्री
त्यांच्या मदतीशिवाय CDR तुम्हाला मिळू शकणार नाही. त्याच्यामुळे जे ते म्हणतायत ते सत्य आहे की खरात बाबाच्या माध्यमातून अनेक गोष्टी उघड केल्या जातात. खरातचे खांदे म्हणजे काय असे महान खांदे नाही आहेत, एका ढोंगे बुवाचे खांदे आहेत. पण या ढोंगी बुवाच्या पायाशी चरणाशी बसून फडणवीस मंत्रिमंडळातले काही मंत्री, राजकारणी, अधिकारी जे का उपद्व्याप करत होते त्याची माहिती समोर आली का आपोआप सगळ्यांचे बळी जातीलच. फडणवीस हे देवेंद्र फडणवीस हे अशा बाबतीमध्ये त्यांचा तो छंद आहे बळी घेणं हा. सुधाकरराव नाईकांचं एक वाक्य होतं, शिकार टप्प्यात आले की बार उडवायचा. फडणवीस म्हणजे सुधाकरराव नाईक नाही, पण त्यांना अशा प्रकारच्या शिकारीचा नाद आहे. सरकारकडे अनेक पुरावे आहेत, जेलमध्ये आयुष्यभर राहतील असे पुरावे सरकारकडे आहेत. कोणाचे? खरात संदर्भात बघा, आता खरात हा विषय मागे पडला आणि खराच्या माध्यमातून जे शिकार होणार आहे ते विषय महत्त्वाचे आहे. खरातचं काय होणार आहे सगळ्यांना माहिती आहे. खरात फाशीवर जाईल, खरातला जन्मठेप होईल, या सगळ्या गोष्टी सोडून द्या. खरात फाईल्समधून ज्या गोष्टी पुढे येणार आहेत किंवा ज्या कागदावरती उतरलेल्या आहेत पोलीस तपासात, जे अत्यंत गोपनीय अद्याप तरी आहे, त्यानंतर जी वादळ येणार आहे ते महत्त्वाचं. घेवरारी फाउंडेशनने सावंतवाडीमध्ये खास महिलांसाठी आणि मुलींसाठी झुंबा क्लासचा विशेष उपक्रम गेला महिनाभर राबवला. हा उपक्रम महिलांसाठी कोणताही मोबदला न घेता राबवला गेला. याचा सावंतवाडीतील महिलांना मोठा लाभ झाला आहे. पाहूयात. महिलांच्या आरोग्यासाठी उत्तम असा कार्यक्रम राबविल्याबद्दल सर्व स्तरातून घेवरारी फाउंडेशनचे विशेष कौतुक करण्यात आलं. विशेष करून सहभागी महिलांनी घेवरारीचे विशेष आभार व्यक्त केले. नुकताच या उपक्रमाचा समारोप कार्यक्रम काजी शहाबुद्दीन हॉल येथे पार पडला. यावेळी महिलांनी उत्तम झुंबा प्रकार आणि विशेष झुंबा नृत्य सादर केले. संपूर्ण महिनाभर चाललेल्या उपक्रमाला झुंबा प्रशिक्षक पंकज टिळवे यांचं विशेष मार्गदर्शन लाभलं. त्यांच्या उत्तम मार्गदर्शनामुळे सहभागी महिलांनी त्यांचे विशेष आभार व्यक्त केले. फाउंडेशनच्या संस्थापिका मोहिनी मडगावकर, अध्यक्षा रेखा कुमटेकर, कार्याध्यक्षा मेघना राऊळ, वंदना वडगावकर, शारदा गुरव यांनी मनोगत व्यक्त करून सहभागी महिलांचं कौतुक केलं. Because of that, Moini has been the pillar of the lion of Everett Foundation. They have so many things. They are आणि सांगायचं म्हणजे की कौतुकाचं मोठेपणाने सांगायचं की तुम्ही प्रत्येक गोष्ट आणि टाईम ॲडजस्ट करून जो प्रत्येकाला ॲडजस्टमेंट देता ही सगळ्यात महत्त्वाची आहे. त्याचबरोबर एवढे फाउंडेशनचे आपले अध्यक्ष आहेत रेखा मॅडम, त्यांच्यावर मी खूप आभार मानतो की त्यांनी मला ही संधी दिली. आणि आज इथे सगळ्यांनी समोर सांगेल की जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत केवळ फाउंडेशनचा पाठ झुंबा प्रॅक्टिस जेव्हा आपण स्टार्ट केली, जेव्हा झुंबा स्टार्ट झाली तेव्हा डे 1 पासून जो अतिशय अनुमानाच्या सहकार्याने म्हणतात सहकार्याने गेले, गुरु वाटणी गेले, गुरु वाटणीला खूप आभार मानतो. कारण येताना म्हणजे मी त्याला माहिती ही कामं वगैरे असणार ते मला बोलून सांगायचं आहेस ना की येते आणि रोज एक चाबी घेऊन यायच्या नाही होतं. मेघा मॅडम त्यांचे खूप आभार मानतो. या दोन माणसांनी अतिशय पहिल्यापासून शेवटपर्यंत महिला संपेपर्यंत या दोघांनी एवढी काळजी घेतली ना की मला एवढी लक्षण्याची गरज पडत नाही. मी येऊन डायरेक्टची पडतो म्हणजे बाकीचं मॅनेजमेंट जे होतं ते मॅनेजमेंटचे लोक माणसं होते व्यवस्थित पाहतो. तो स्पेशली थँक्स फॉर गुरु वाटली त्यांनी मला सांभाळून घेतलं. तर थोडी महिला त्या कोणाला गायडन्स झाली किंवा भारतात असं म्हणतात
पार्टीला म्हणून ते पाठवत राहिलं तर आय एम व्हेरी थँकफुल टू एव्हरीवन. दुसरी गोष्ट की असं म्हणे पार्टी वुड लाईक टू सजेस्ट फॉर द गिव्हन फाउंडेशन्स की असेच नवीन नवीन कार्यक्रम करून घेऊया आणि असेच आपली गर्दी करूया जेणेकरून हे फाउंडेशन आहे ते फाउंडेशन वरपर्यंत. थँक्यू व्हेरी मच. लक्षात घेऊन इथे तुम्ही उपस्थित राहिला म्हणून तुमचं अभिनंदन आणि स्वागत. पहिली महत्त्वाची पहिल्या स्टेज म्हणजे जो काळ असतो तो तुमचा प्रत्येक स्त्रीच्या आयुष्याचा पाया असतो. पायाभरणी व्यवस्थित झाली तर बिल्डिंग व्यवस्थित उभी राहणार. आलं लक्षात? पायाभरणी जर नसेल व्यवस्थित तर आता पायाभरणी म्हणजे काय तर तिचं खाणं पिणं. आता तुम्ही जर तुमच्या मुली किंवा सुना किंवा कोणी त्या वयाकडे जे आहे लहानपणापासून ते पाळी येण्याच्या काळापर्यंत तर तिच्या डाएटकडे आणि तिच्या हालचालींकडे प्रकर्षाने लक्ष दिलं पाहिजे. कारण तिला त्या वयामध्ये ज्या गोष्टी मिळणाऱ्या आहेत त्या तिच्या आयुष्यभर पुरणाऱ्या आहेत. राज्य सरकारनं शक्तीपीठ महामार्ग असो की कुंभमेळा त्यासाठी हजारो कोटी रुपये खर्च करण्याचं ठरवलं आहे. मात्र कोकणातील आंबा व काजू बागायतदारांना 50 कोटींची मदत देण्यासाठी सरकारकडे पैसा नाही. यंदा आंब्याच्या नुकसानीपोटी या सरकारनं प्रति झाड 220 रुपये भरपाई देण्याचं जाहीर केलं आहे. कोकणातील मजूर प्रति दिवस 800 रुपये मजुरी घेतो. त्याची तुलना केली तर दिलेली नुकसान भरपाई एक प्रकारे थट्टाच आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांना जाब विचारण्यासाठी वर्षा बंगल्यावर धडक देण्याचा निर्णय येत्या शनिवारी रत्नागिरी येथील सभेत घेतला जाईल असा इशारा स्वाभिमान शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी दिला आहे. पाहूयात. जामसंडे येथील सांस्कृतिक भवन येथे शनिवारी सायंकाळी घेण्यात आलेल्या आंबा काजू बागायतदार व व्यापारी महासंघ सिंधुदुर्ग यांच्या एल्गार मेळाव्यात शेट्टी यांनी राज्य शासनाविरोधात पुढील आंदोलनाची दिशा जाहीर केली. यावेळी रत्नागिरीचे माजी आमदार बाळा माने, आंबा काजू बागायतदार व व्यापारी महासंघ सिंधुदुर्गचे अध्यक्ष काका ढोके, वेंगुर्ला येथील आंबा बागायतदार संघटनेचे अध्यक्ष संजय गावडे, कणकवलीचे उपनगराध्यक्ष सुशांत नाईक, सुधीर जोशी, अप्पा अनभवणे, पंचायत समिती सदस्य विष्णू घाडी, राजेंद्र गडेनवार आदी उपस्थित होते. आशाताईंच्या दुःखद निधनाने एका ज्येष्ठ गायिकेला महाराष्ट्र राज्य आणि संपूर्ण देश मुकलेला आहे. लतादीदींच्या जाण्यानंतर एक आधार आशाताईंच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्राला होता. महाराष्ट्राला अभिमान वाटावा अशी कामगिरी त्यांनी केलेली होती आणि जगामध्ये सर्वाधिक गाणी म्हणण्याचा विश्वविक्रम हा सुद्धा आशाताईंच्या नावावरच आजही आहे. 12,000पेक्षा अधिक गाणी वेगवेगळ्या 20 भाषांमध्ये त्यांनी गायलेली होती. पद्मविभूषण म्हणून भारत सरकारने त्यांचा गौरव केलेला होता. महाराष्ट्र भूषण म्हणून महाराष्ट्र शासनाने त्यांचा गौरव केलेला होता. त्यांच्या गाण्यातील अवीट गोडी, त्याची तालबद्धता याची तुलना कोणाशीही करता येणार नाही. अगदी लाईट क्लासिकल म्युझिकपासून ते पॉप संगीतापर्यंत म्हणजे अभिजात भारतीय संगीतापासून ते पाश्चात्य संगीतापर्यंत प्रत्येक गाण्याचे प्रकार हे आशाताईंनी या ठिकाणी गायलेले आहेत आणि अशा एका थोर व्यक्तिमत्वाला आपण आज सर्वजण मुकलेलो आहोत. आशाताईंच्या स्मृतीला मी वंदन करतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आंबोली घाटात टेम्पो दुचाकीचा अपघात, विद्यार्थिनी जागीच ठार. फडणवीसांना शिकारीचा नाद, संजय राऊतांचा टोला. आणि कोकणच्या लाल मातीत रंगला कुस्तीचा महासंग्राम. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.